उर्वीज किचन मध्ये आपलं खूप खूप स्वागत। नमस्कार, मी उर्वी पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं माझ्या किचन मध्ये म्हणजे उर्वीज किचन या आपल्या चॅनल मध्ये मनापासून स्वागत करते। मंडळी, लांबचा प्रवास म्हटलं ना की हायवे आला आणि हायवे म्हटलं की ढाबा आला। लांबचा प्रवास करत असताना आपल्या सगळ्यांच्याच आवडीचा कुठला ना कुठला तरी फेवरेट ढाबा असतोच असतो आणि तिथे आपला हॉल्ट ठरलेला असतो। काय करणार, ढाब्यावरचा ते चमचमीत पदार्थ खाल्ल्याशिवाय आपला प्रवास काही पुढे सरकत नाही आणि घरातून निघतानाच आपलं प्लॅनिंगही झालेलं असतं। आपल्या फेवरेट ढाब्यावर थांबायचंय आणि कुठल्या कुठल्या पदार्थांचा फडशा पाडायचा। लॉकडाऊनच्या काळात ना आपण प्रवास करतोय ना आणखी काही, मग आता काही ढाब्यावरचे आपल्या आवडीचे चमचमीत पदार्थ मिस करायचे का? अजिबात नाही। आज मी तुम्हाला दाखवणार आहे ढाब्यावरच्या चवीची अशीच एक चमचमीत रेसिपी, जिचं नाव आहे मटण खिमा पाव। चला तर मग साहित्य आणि कृती पाहूया। मटण खिमा करण्यासाठी आपण घेतलाय पाव किलो फ्रेश ताजा मटण खिमा। त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे 1 वाटी बारीक चिरलेला कांदा, अर्धी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो, 2 चमचे आलं लसणाची पेस्ट, 2 किंवा 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून, 1 पाव वाटी काजू किंवा मटारचे दाणे, 3 ते 4 तेजपत्त्याची पानं, ताजी कोथिंबीर। त्याचबरोबर आपल्याला हवं आहे अर्धी वाटी ताजा नारळ, 2 ते 3 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, 2 चमचे मटण मसाला किंवा कुठलाही गरम मसाला, 1 चमचा हळद आणि मीठ चवीनुसार। मटण खिम्याची चव अजून खुलवण्यासाठी आपण वापरणार आहोत 2 ते 3 चमचे लेमन ज्यूस किंवा 1 लिंबू आणि 2 ते 3 चमचे बटर आणि फोडणीसाठी तेल। सगळ्यात आधी आपल्याला खिमा 2 ते 3 वेळा छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे। आपण इथे पाव किलो खिमा घेतलेला आहे आणि मग या खिम्याला आपल्याला कुकरमध्ये वाफवायचं आहे। खिमा कुकरमध्ये वाफवल्यामुळे मटण खिमा लवकर तयार होईल। सो मी आता इथे कुकरमध्ये खिमा घेतला आहे। यात मी अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालणार आहे। हवं असेल तर तुम्ही यात अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट देखील घालू शकता, त्यामुळे मटणाचा जो उग्रस वास असतो जो काही जणांना आवडत नाही तो जाण्यास मदत होईल। सगळं असं छान मिक्स करून आपल्याला यात थोडं पाणी घालायचं आहे, साधारण 1 ते 1.5 वाटी पाणी। आणि मग आपल्याला कमीत कमी 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, त्यामुळे खिमा चांगला छान मऊ होईल। 5 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरही थंड झालं आहे। आपण पाहूया आपला खिमा कसा तयार झाला आहे। व्हेरी गुड, तुम्ही पाहू शकता खिमा अगदी मस्त वाफला गेला आहे छान। हातानेच तुम्ही त्याला असं प्रेस करून बघू शकता तर तो एकदम नरम झालेला तुमच्या लक्षात येईल। मटण जर चांगलं कोवळं असेल तर ते 5 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित शिजलं जातं। आता आपण खिम्याला फोडणी देऊया। मी गॅसवर पॅन गरम करत ठेवला आहे मध्यम आचेवर। पॅन गरम झाल्यानंतर आपण 4 ते 5 चमचे यात तेल घालतो आहे, कुकिंग ऑइल। यातच तुम्ही अर्धा चमचा बटर जरी घातलं तरी देखील मटण खिमाला एक असा वेगळाच छान स्वाद येतो। आता मी यात कांदा घालते। कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, हलका गुलाबीसर होईपर्यंत, ट्रान्सपरंट होईपर्यंत। आणि 2-3 तेजपत्त्याची पानं घातली। हे सगळं एक साधारण अर्धा 1 मिनिटासाठी मस्त सॉटे करून घेऊया। मग आपण घालतो यात आलं लसणाची पेस्ट, आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर। थोडी कोथिंबीर गार्निशिंग करता ठेवा। आता आपण काजू घालतो। हे काजू मी एक अर्धा तास पाण्यात भिजत ठेवले होते, त्यामुळे ते थोडेसे छान मऊ झालेत, तर ते मस्त शिजले जातील छान, त्यात मटणाची चव उतरेल। त्यामुळे वापरण्यापूर्वी साधारण अर्धा तास पाण्यात भिजत ठेवलेत तर उत्तम। आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया। आता मी बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली। ज्यांना तिखट खूप आवडतं त्यांनी नक्की घाला, छान टेस्ट येईल। बारीक चिरलेला टोमॅटो, ते सगळं मस्त मिक्स करून घ्या। हिरवी मिरची ऑप्शनल आहे, ज्यांना जास्त तिखट आवडत नसेल त्यांनी नाही घातली तरी चालेल। छान परतून घेऊया 1 मिनिट। आता आपण यात मसाले घालू। हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, तिखट आवडत असेल त्यांनी लाल तिखट घातलं तरी चालेल। पुन्हा एकदा सगळे मसाले आपण मस्त मिक्स करून घेऊया। आणि आता मी यात नारळाची पेस्ट घातली आहे। 1 पाव वाटी ओला नारळ मी थोडंसं पाणी टाकून मिक्सरमधून बारीक करून घेतलं होतं, आणि चवीपुरतं मीठ। मीठ आपण खिमा वाफवताना देखील घातलेलं आहे, सो तो अंदाज घेऊन आता मीठ घाला।
सगळं छान एकजीव करून घेऊया मस्त. आणि आता आपल्याला यात आपला वाफवलेला खिमा घालायचा आहे. जे पाणी होतं ते देखील घाला, ते फेकून नका देऊ. आणि आता हे सगळं आपलं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे मस्त. सगळा मसाला खिम्यामध्ये छान मुरायला हवाय. सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण झाकण ठेवूया आणि एक 10 ते 15 मिनटं याला छान शिजू देऊया. दहा मिनिटानंतर आपण पाहूया. फॅन्टॅस्टिक, किमा मस्त शिजलाय, छान सगळं एकजीव झालंय, तुम्ही पाहू शकता. किमा वाफवलेला असल्यामुळे हा खिमा पाव लवकर तयार होतो. आता आपण यात गरम मसाला घालू. कुठलाही चांगल्या ब्रँडचा मटण मसाला किंवा आपल्या घरातला नेहमीचा गरम मसाला घातला तरी चालेल. आणि एक लिंबू मी पिळते यात, साधारण एक 2 ते 3 चमचे लिंबाचा रस. सगळं पुन्हा एकदा मस्त ढवळून घेऊया, मिक्स करूया. आणि पुन्हा झाकण ठेवून आपल्याला 5 मिनटं आणखी हे छान शिजू द्यायचं. त्यामुळे ही सगळ्या मसाल्यांची चव आपल्या मटण खिम्यामध्ये उतरेल. 5 मिनटं झालेली आहेत आणि आता तुम्ही पाहू शकता आपला मटण खिमा मस्त तयार झाला आहे. छान सुवास दरवळतोय अगदी. आत्ताच तोंडाला पाणी सुटलं आहे. बस आपला मटण खिमा ऑलमोस्ट रेडी आहे. आता आपण यात बटर घालूया. तुमच्याकडे लोणी असेल तर तुम्ही लोणी घालू शकता. यामुळे ही टेस्ट अजून छान खुलून येणार आहे. आणि अर्थात बारीक चिरलेली कोथिंबीर. येस, आपला मटण खिमा तयार आहे. तर मंडळी, आपला चमचमीत मटण खिमा पाव तयार झालेला आहे. सुटलं की नाही तोंडाला पाणी? मग आता अजिबात वेळ देऊ नका. आता येणाऱ्या बुधवारी, शुक्रवारी किंवा रविवारी झक्कासपैकी मटण पावचा बेत आखा आणि मला कळवा कसा झाला होता. मी पुन्हा येईन तुमच्या भेटीला अशीच एक आणखी नवीन इंटरेस्टिंग रेसिपी घेऊन. तोवर स्वस्त राहा, मस्त राहा, खात राहा आणि खात राहा. खाता रहे मेरा दिल. थांबा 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 थांबा. आता हा चमचमीत मटण खिमा पाव खाल्ल्यानंतर तो पचवण्यासाठी सोलकढी प्यायला विसरू नका. मी लवकरच येते तुमच्या भेटीला सोलकढीची मस्त रेसिपी घेऊ. तोवर मटण खिमा पावची तयारी तर करा. नमस्ते. झटपट आणि रुचकर रेसिपीज पाहण्यासाठी उर्वीज किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा.